नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी DM सर स्वागत करतो तुम्हा सर्वांचं या आपल्या पहिल्याच ऑनलाईन लेक्चरमध्ये. आज आपण न्यू सब्जेक्ट सुरू करणार आहोत, जो की आहे स्ट्रेंथ ऑफ मटेरियल. अगदी पहिलाच व्हिडिओ आहे, थोडे करेक्शन करता येतील व्हिडिओमध्ये. तर जसं जसं आपण पुढे जाऊ तसा तसा व्हिडिओ इम्प्रूव्ह केला जाईल. पहा, फर्स्ट सुरू करूयात आपण आपला चॅप्टर स्ट्रेंथ ऑफ मटेरियल. स्ट्रेंथ ऑफ मटेरियलचा जो काही सिलेबस आपल्याला आयोगाने दिलेला आहे किंवा MPSCने किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी लागणारा जो काही सिलेबस आहे, तो सिलेबस सुरुवातीला आपण छोट्या छोट्या चॅप्टर्स मध्ये डिवाइड करून घेऊयात. इथे पहा, मी जो काही सॉमचा सिलेबस आहे हा सगळा डिवाइड केलेला आहे छोट्या छोट्या पार्ट्स मध्ये, जे की माझा कर्सर पाहू शकता तुम्ही. फर्स्ट चॅप्टर आहे आपला नॉर्मल स्ट्रेसेस अँड स्ट्रेन्स. अगदी या चॅप्टर मध्ये बेसिक्स कव्हर करायचे आहेत आपल्याला. स्ट्रेस म्हणजे काय, स्ट्रेन म्हणजे काय, सगळ्या बेसिक कन्सेप्ट आणि त्याचं प्रॅक्टिकल यूज पण आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतर दुसरा चॅप्टर आहे आपला टेम्परेचर स्ट्रेसेस. याला थर्मल स्ट्रेसेस असंही म्हणतात. टेम्परेचरमुळे काय इफेक्ट होतो किंवा वेगवेगळे मटेरियल वरती, बॉडीवरती जे काही स्ट्रेसेस येतात ते आपण या चॅप्टर मध्ये पाहणार आहोत. थर्ड चॅप्टर व्हेरी इम्पॉर्टंट, प्रिन्सिपल स्ट्रेसेस. प्रिन्सिपल स्ट्रेसेस अँड स्ट्रेन्स हे आपण या चॅप्टर मध्ये, मोर सर्कल आहे या चॅप्टर मध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर बघा, आपला फोर्थ चॅप्टर आहे शिअर फोर्स अँड बेंडिंग मुवमेंट. शिअर फोर्स बेंडिंग मुवमेंट म्हणजे SFD BMD कशी ड्रॉ करायची. जर लोडिंग डायग्राम दिली, SFD BMD नॉर्मली काढतो. शिअर फोर्स डायग्राम दिली, त्यावरून लोडिंग डायग्राम म्हणा किंवा परत बेंडिंग मुवमेंट डायग्राम, हे जे काही कॉम्पिटेटिव्ह साठी किंवा ऑब्जेक्टिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू जेवढं काही विचारलं जातं ते आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. आपला फिफ्थ चॅप्टर आहे बघा या ठिकाणी बेंडिंग थिअरीज. सिक्स्थ चॅप्टर आहे टॉर्शन थिअरीज आणि त्याचप्रमाणे सेव्हन्थ चॅप्टर आहे शिअर थिअरीज. बेंडिंग, टॉर्शन आणि शिअर हे छोटे छोटे पार्ट्स मध्ये आपण डिवाइड केलेलं आहे. त्यानंतर आपला आठवा चॅप्टर आहे बघा डिफ्लेक्शन ऑफ अ बीम. जे काही स्लोप्स आणि डिफ्लेक्शन, पुणे युनिव्हर्सिटीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शक्यतो हा सिलेबस होता. डिफ्लेक्शन, स्लोप्स, डिफ्लेक्शन हा SA1 किंवा टॉस या सब्जेक्ट मध्ये. पण आयोगाने काय केलेलं आहे की हा जो काही सिलेबस आहे हा आपल्याला सॉम मध्येच दिलेला आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला वेगवेगळ्या मेथड्स आहेत. डबल इंटिग्रेशन मेथड, मॅकॉलिज मेथड, कॉन्जुगेट बीम मेथड, त्यानंतर स्ट्रेन एनर्जी मेथड, मुवमेंट एरिया मेथड, या सगळ्या मेथड्स आपण या चॅप्टर मध्ये एकदम व्यवस्थित अभ्यासणार आहोत, जेणेकरून आपले ऑब्जेक्टिव्हचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते एकदम परफेक्टली सुटले पाहिजेत. कारण की सॉम या सब्जेक्टचं वेटेज हे खूप महत्वाचं आहे. कुठलाही स्ट्रक्चरचा सब्जेक्ट करायचं म्हणलं तर आपल्याला बेसिक पासून तयारी करावी लागते. सॉम परफेक्ट असेल तर तुमचा टॉस परफेक्ट, त्यानंतर SA परफेक्ट होत जाईल आणि मग तुमचे डिझाईनचे सब्जेक्ट त्यानुसार अकॉर्डिंगली परफेक्ट होत जातील. तर त्यामुळे सॉमला थोडंसं जास्त इम्पॉर्टन्स आहे. सगळे कन्सेप्ट आपण या ठिकाणी क्लिअर करून घेऊयात. आपला लास्ट चॅप्टर आहे बघा थिअरीज ऑफ बकलिंग कॉलम. रँकाइन्स थिअरी, युलर्स थिअरी, बऱ्यापैकी थिअरीज आहेत. आपण त्या कॉलम बद्दल या चॅप्टर्स मध्ये कव्हर करणार आहोत. तर सुरुवात करूयात आपण आपल्या पहिल्या चॅप्टर पासून. वेळ न घालवता ऑनलाईन शिकत आहोत, थोडंसं आपल्याला वेळेचं रिस्ट्रिक्शन आहे. तर आपला पहिला चॅप्टर आहे बघा नॉर्मल स्ट्रेसेस अँड स्ट्रेन्स. चॅप्टर सुरू करण्याआधी थोडं बेसिक कव्हर करूयात आपल्या सब्जेक्टचं. बेसिक डेफिनेशन्स पाहूयात सुरुवातीला की स्ट्रेंथ ऑफ मटेरियल. स्ट्रेंथ ऑफ मटेरियल सब्जेक्ट म्हणलं तर आपल्याला दोन गोष्टी येतात बघा या ठिकाणी. पहिला आहे स्ट्रेंथ आणि दुसरा आहे मटेरियल. आपण नावापासून सुरुवात करूयात. नावामध्ये जो सब्जेक्ट, जे नाव दिलेलं आहे ते कसं योग्य आहे ते पाहूयात या ठिकाणी बघा. स्ट्रेंथ ऑफ मटेरियल. स्ट्रेंथ म्हणजे काय तर ॲबिलिटी ऑफ मटेरियल टू रेजिस्ट एक्सटर्नल फोर्स. कुठल्याही बॉडीवरती एक्सटर्नल काहीतरी फोर्स लावल्यानंतर ती बॉडी तेवढा स्ट्रेंथ घेऊ शकते का हे चेक करणं, म्हणजेच आपण त्याची स्ट्रेंथ चेक करतो. किंवा कुठलाही लोड देण्यासाठी पर्टिक्युलर मटेरियल, स्टील लागेल की कॉन्क्रीट लागेल की अन्य कुठलं मटेरियल आपण यूज करू शकतो, हे आपण त्याच्या स्ट्रेंथ वरून डिफाइन करतो. म्हणून आपण इथं पहिल्यांदा म्हणलेलं आहे स्ट्रेंथ. स्ट्रेंथलाच आपण म्हणतो प्रायमरी डिझाइन क्रायटेरिया. कोणतीही गोष्ट डिझाइन करायची म्हणली तर सुरुवातीला आपल्याला मटेरियल सिलेक्ट करणं गरजेचं आहे किंवा त्याची स्ट्रेंथ तेवढी आहे का हे चेक करणं गरजेचं आहे. जसं की आपण कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करताना लक्षात घेतो की एखादा मुलगा हा UPSC करू शकतो, MPSC करू शकतो की फक्त लोकल गव्हर्नमेंट बॉडीचे जे काही एक्झाम आहेत जसं की WRD, PWD, आपण आपली कुवत ओळखतो आणि त्यानुसार आपण तयारी करत असतो. त्याचप्रमाणे कुठलंही मटेरियल, कुठलीही डिझाइन करताना पर्टिक्युलर मटेरियलची आपण कुवत ओळखतो आणि मग ते मटेरियल कुठं लागणार आहे हे कशावरून ठरवतो तर आपण त्याची स्ट्रेंथ बघतो. आपण त्याच्यावरती किती लोड लावू शकतो. तर दॅट इज नथिंग बट स्ट्रेंथ. आणि दुसरा शब्द आहे मटेरियल. मटेरियल म्हणजे काय तर मॅटर फ्रॉम विच थिंग्स कॅन बी मेड.
असं मॅटर ज्याच्यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो याला आपण मटेरियल म्हणलेलं आहे. स्ट्रेंथ आहे आपला प्रायमरी डिझाइन क्रायटेरिया. आता ऑब्जेक्टिव्हला आपल्याला विचारू शकतात की व्हॉट इज प्रायमरी डिझाइन क्रायटेरिया. ऑप्शन्स देतील, मटेरियल आहे, स्ट्रेंथ आहे, स्टिफनेस आहे, वगैरे वगैरे जे काही पुढे असतील ते. मग त्यामध्ये आपल्याला आन्सर देता आलं पाहिजे की स्ट्रेंथ हा आपला प्रायमरी डिझाइन क्रायटेरिया आहे. त्यानंतर जसा प्रायमरी डिझाइन क्रायटेरिया आहे तसाच सेकंडरी डिझाइन क्रायटेरिया ही काहीतरी असू शकतो. त्याशिवाय तर ऑब्जेक्टिव्ह बनणार नाही, कारण जिथे कन्फ्युजन आहे तिथूनच आपल्याला ऑब्जेक्टिव्ह येते. तर पहा, स्टिफनेसला म्हणलेला आहे सेकंडरी डिझाइन क्रायटेरिया. रेजिस्टन्स अगेन्स्ट डिफॉर्मेशन. कुठल्याही मटेरियल वरती लोड लावल्यानंतर ते मटेरियल डिफॉर्म होतं म्हणजे बेंड होईल, बकल होईल किंवा त्याच्या साईज शेप मध्ये चेंज होईल. आता हा साईज शेप मध्ये चेंज झाला नाही पाहिजे असं मटेरियल आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, किंवा मटेरियल सिलेक्ट केल्यानंतर त्याची स्ट्रेंथ आहे पण त्याच्यापासून जे काही आपल्याला त्याचा सेक्शन घ्यायचा आहे त्याच्यातून जो क्रॉस सेक्शन बाहेर काढायचा आहे तो मिनिमम एरिया असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला इकॉनॉमिकल सेक्शन भेटेल. आणि ही इकॉनॉमी भेटण्यासाठी आपण त्या मटेरियलची जी प्रॉपर्टी चेक करतो त्या प्रॉपर्टीला स्टिफनेस असं म्हणलेलं आहे. एकदम कमीत कमी क्रॉस सेक्शनचा एरिया आपल्याला सिलेक्ट करावा लागतो, यालाच आपण म्हणलेलं आहे स्टिफनेस. स्टिफनेसची टेक्निकल डेफिनेशन आपण म्हणतो की रेजिस्टन्स अगेन्स्ट डिफॉर्मेशन. तर हे झालं स्टिफनेस बद्दल. स्टिफनेस इज नोन ॲज सेकंडरी डिझाइन क्रायटेरिया. ऑब्जेक्टिव्ह साठी महत्वाचं की सेकंडरी डिझाइन क्रायटेरिया काय असतो, स्टिफनेस. टर्शरी डिझाइन क्रायटेरिया असा काही प्रकार अवेलेबल नाहीये, त्यामुळे जर ते ऑप्शन मध्ये असेल तर तुम्ही ते पहिल्यांदा निग्लेक्ट करू शकता जर कन्फ्युजन झालंच तर. अशा प्रकारे सॉमचं नाव तयार झाले की स्ट्रेंथ ऑफ मटेरियल. याच्यामध्ये वेगवेगळे मटेरियल बघणार, त्याच्या स्ट्रेंथ बघणार आणि त्याच्या स्टिफनेसेस चेक करणार. स्टिफनेसेस म्हणजे त्याची ॲबिलिटी चेक करत जाणार आपण, किंवा त्याचं रेजिस्टन्स अगेन्स्ट डिफॉर्मेशन चेक करत जाणार. यानंतर नेक्स्ट डेफिनेशन पाहूयात. पहा, नेक्स्ट डेफिनेशन आहे होमोजेनियस मटेरियल. या ठिकाणी कर्सर दिसतोय तुम्हाला, होमोजेनियस मटेरियल. होमोजेनियस नावातच आहे बघा, होमो म्हणजे सेम आणि जीन्स म्हणजे एकाच ओरिजिन पासून तयार झालेले जे काही मटेरियल आहेत त्या मटेरियलला आपण होमोजेनियस मटेरियल असं म्हणतो. होमोजेनियस मटेरियल ओळखण्याची अजून एक पद्धत आहे बघा. ऍट एनी पॉइंट मटेरियल घ्यायचं. या ठिकाणी पहिली डायग्राम बघा, माझा कर्सर आहे या ठिकाणी. ऍट एनी पॉइंट मटेरियल मध्ये कोणताही पॉइंट घ्यायचा आणि त्या पॉइंटला पर्टिक्युलर डायरेक्शनला मटेरियलच्या प्रॉपर्टीज चेक करायच्या. आता प्रॉपर्टी म्हणजे काय, तर सर्वप्रथम बघा, टेन्साइल स्ट्रेंथ, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ हे वर्ड आपण ऐकले असतील. टेन्साइल स्ट्रेंथ आहे, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ आहे, शिअर स्ट्रेंथ आहे, बेंडिंग आहे, टॉर्शन आहे. तर हे सर्व जे काय आहेत त्या प्रॉपर्टीज आहेत. त्या प्रॉपर्टी आपण पर्टिक्युलर डायरेक्शनला, एरो दिसतायत, एका डायरेक्शनला चेक करतो. जर कोणत्याही पॉइंटला पर्टिक्युलर डायरेक्शनला प्रॉपर्टीज ऑफ मटेरियल सेम असतील तर त्या मटेरियलला होमोजेनियस मटेरियल असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल वूड, मेटल्स किंवा वूड घेतलं आणि पर्टिक्युलर डायरेक्शन म्हणजे एक्स डायरेक्शन, वाय डायरेक्शन, झेड डायरेक्शन, एकच डायरेक्शन बघायची आपल्याला, फक्त एक्स डायरेक्शनला जर प्रॉपर्टीज आपण चेक केल्या तर जे काही मटेरियल आणि त्या प्रॉपर्टीज जर सेम आल्या तर त्या मटेरियलला म्हणतो होमोजिनियस मटेरियल. वूड मध्ये बघा हॉरिझॉन्टल लेयर्स मध्ये असतं, सेल्युलर मटेरियल आहे. हॉरिझॉन्टल डायरेक्शनला टेन्साइल स्ट्रेंथ, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ही एक टेन्साइल स्ट्रेंथ एकसारखी असते कुठल्याही पॉइंटला चेक केल्यानंतर, पण वाय डायरेक्शनला सेम नसते. असं पर्टिक्युलर डायरेक्शनला जर सेम असेल तर त्या मटेरियलला आपण होमोजेनियस मटेरियल असं म्हणतो. पहिल्या डायग्राम मध्ये पाहू शकता. नेक्स्ट आहे आपली सेकंड डेफिनेशन, आयसोट्रोपिक मटेरियल. आयसोट्रोपिक मटेरियल म्हणजे काय, तर ॲट पर्टिक्युलर पॉइंट इन एनी डायरेक्शन प्रॉपर्टीज ऑफ मटेरियल आर सेम. पर्टिक्युलर पॉइंट चूज करायचा आहे, एक्स डायरेक्शन, वाय डायरेक्शन, झेड डायरेक्शन, अशा कोणत्याही डायरेक्शनला त्याची प्रॉपर्टी चेक करायची. प्रॉपर्टी म्हणजेच नथिंग बट त्याची शिअर स्ट्रेंथ, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ, त्यानंतर टॉर्शन आहे, बेंडिंग आहे, टेन्शन आहे, कॉम्प्रेशन आहे, या सगळ्या प्रॉपर्टी किंवा या वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आपण चेक करणार आहोत. तर या प्रॉपर्टी जर सेम, एकच प्रॉपर्टी सगळ्या डायरेक्शनला जर सेम असेल तर त्या मटेरियलला आपण म्हणणार आहोत आयसोट्रोपिक मटेरियल. फॉर एक्झाम्पल मेटल्स आर जनरली आयसोट्रोपिक. इथे एक्झाम्पल दिलेला आहे आयरॉन, गोल्ड एटसेट्रा.
तर ही डायग्राम आहे आपली आयसोट्रोपिक मटेरियलची सेकंड वाली डायग्राम. त्यानंतर थर्ड आपलं मटेरियल आहे होमोजेनियस अँड आयसोट्रोपिक मटेरियल. कुठेही बघा अझम्पशन्स तुम्ही वाचले असतील, मटेरियल इज अ होमोजेनियस अँड आयसोट्रोपिक. मग होमोजेनियस अँड आयसोट्रोपिक मटेरियल म्हणजे काय? तर ॲट एनी पॉइंट इन एनी डायरेक्शन प्रॉपर्टीज ऑफ मटेरियल आर सेम. कोणताही पॉइंट सिलेक्ट करा आणि कोणत्याही डायरेक्शनला प्रॉपर्टी चेक करा, जर त्या पॉइंटला सगळ्या डायरेक्शनला पर्टिक्युलर प्रॉपर्टी सेम येत असेल तर अशा मटेरियलला आपण म्हणलेलं आहे होमोजेनियस आयसोट्रोपिक मटेरियल. इथं प्रॉपर्टी सेम आहेत, इथे प्रॉपर्टी सेम आहेत, थ्रू आउट द मटेरियल सगळीकडं सगळ्या डायरेक्शनला प्रॉपर्टी मटेरियलची काय होतीये? सेम येते आहे. अशा मटेरियलला होमोजेनियस आयसोट्रोपिक मटेरियल. आता हे जे काय आहे होमोजेनियस आयसोट्रोपिक हे खूपदा विचारून झालेलं आहे. शक्यतो विचारणार नाहीत एक्झाम मध्ये इथून पुढे, पण तरीही आपल्याला या बेसिक गोष्टी माहिती पाहिजेत. त्याचा उपयोग आपल्याला फार पुढे होतो. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू ज्या काही महत्त्वाच्या डेफिनेशन आहेत आता या पार्ट मधून बघा. एक तर आहे ऑर्थोट्रॉपिक मटेरियल आणि दुसरं आहे एनिसोट्रॉपिक मटेरियल. ऑर्थोट्रॉपिक मटेरियल म्हणजे काय? ऑर्थो म्हणजे काय? सगळ्यांनी ऑटोकॅड वापरला असेल. ऑटोकॅड मध्ये आपल्याला कमांड असते एक ऑर्थो. सिव्हिल इंजिनियर्स आहात सगळे. ऑर्थो म्हणजे काय? तर ते परपेंडिक्युलर डायरेक्शनला बाण जायला सुरुवात होतं. म्हणजेच ऑर्थो म्हणजे काहीतरी परपेंडिक्युलर रिलेटेड आहे. तर बघा या ठिकाणी ॲट अ पर्टिक्युलर पॉइंट प्रॉपर्टीज आर डिफरंट इन परपेंडिक्युलर डायरेक्शन. इथे डिफरंट आहे, वरती सेम आहे, हा पॉइंट नोट करण्यासारखा. इथे डिफरंट आहे, इथे सेम आहे, हा पॉइंट सगळ्यांनी नोट करून घ्यायचा आहे. ऑर्थोट्रॉपिक मटेरियल म्हणजे काय? तर परपेंडिक्युलर डायरेक्शनला जर मटेरियलच्या प्रॉपर्टीज डिफरंट असतील तर अशा मटेरियलला आपण ऑर्थोट्रॉपिक मटेरियल असं म्हणलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट डेफिनेशन आहे एनिसोट्रॉपिक मटेरियल. एनिसोट्रॉपिक मटेरियल म्हणजे काय? तर एक पर्टिक्युलर पॉइंट चूज करायचा आहे आणि कोणत्याही डायरेक्शनला प्रॉपर्टी चेक करायची. परपेंडिक्युलर नाही, कोणत्याही डायरेक्शनला आपण त्याची प्रॉपर्टी चेक करायची. जर ही प्रॉपर्टी वेगवेगळी असेल, डिफरंट असेल तर त्या मटेरियलला म्हणलेलं आहे एनिसोट्रॉपिक मटेरियल. बघा ॲट पर्टिक्युलर पॉइंट प्रॉपर्टीज ऑफ मटेरियल आर डिफरंट इन एनी डायरेक्शन. अशा मटेरियलला म्हणलेलं आहे एनिसोट्रॉपिक मटेरियल. अतिशय महत्त्वाचे डेफिनेशन बेसिक पार्ट आहे. त्यानंतर पाहूयात नेक्स्ट व्हेरियस मटेरियल प्रॉपर्टीज. व्हेरियस मटेरियल प्रॉपर्टीज म्हणजे वेगवेगळ्या मटेरियलच्या प्रॉपर्टीज या ठिकाणी बघणार आहोत आपण. फर्स्ट आहे इलास्टिक मटेरियल. इलास्टिक मटेरियल म्हणजे काय? तर बघा आफ्टर रिमूव्हल ऑफ लोड when material regain its original shape and size then it is known as elastic material. इलास्टिक मटेरियल म्हणजेच बघा बऱ्याच जणांना वाटतं की रबर आहे, इलास्टिक आहे, ताणल्यानंतर ताणला जातो. तर तसं नाही. तर डेफिनेशन अशी त्याची आहे की जर एखाद्या मटेरियल वरती आपण लावलेला लोड हा सोडला आणि ते मटेरियलने त्याच्या ओरिजिनल पोझिशन मध्ये ओरिजिनल साइज अँड शेप मध्ये आलं तर अशा मटेरियलला आपण इलास्टिक मटेरियल असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल ऑल मेटल्स अप टू पर्टिक्युलर लिमिट. काही लिमिट पर्यंत सगळ्या मेटलला ताणल्यानंतर आणि परत लोड रिलीज केल्यानंतर ते त्याच्या ओरिजिनल शेप अँड ओरिजिनल पोझिशनला येऊन जातं. अशा मटेरियलला आपण म्हणलेलं आहे इलास्टिक मटेरियल. सिमिलरली दुसरा आहे बघा प्लास्टिसिटी. प्लास्टिसिटी म्हणजे काय? तर आफ्टर ऍप्लिकेशन ऑफ लोड मटेरियल डिफॉर्म्स परमनंटली. म्हणजे एखाद्या मटेरियलवर जर लोड लावला आणि लोड लावून तो सोडला तर ते परत त्याच्या ओरिजिनल शेप अँड साइज मध्ये जात नाही. अशाला प्लास्टिक मटेरियल म्हणलेलं आहे किंवा प्लास्टिसिटी म्हणलेलं आहे या प्रॉपर्टीला. असं कोणतं मटेरियल आहे? तर या ठिकाणी बघा असं मटेरियल आहे आपल्याकडे सॉइल. सॉइल म्हणजे माती. सिव्हिल इंजिनियर साठी सगळ्यात महत्वाचं सॉइल. सॉइल बघा आपण मातीपासून एखादी गोष्ट एखादा मडकं बनवलं, एखाद्या मातीचा किल्ला बनवला आणि त्यानंतर लोड रिमूव्ह केला तर त्या किल्ल्याचा तो किल्लाच राहतो. त्याच्यापासून दुसरं काही बनत नाही लोड रिमूव्ह केल्यानंतर. म्हणजे जो काही मटेरियल आहे ज्या स्थितीमध्ये आहे त्या स्थितीमध्येच राहतोय लोड लावल्यानंतर. अशा मटेरियलला आपण प्लास्टिक मटेरियल असं म्हणतो. नेक्स्ट आहे रिजिडिटी. रिजिड मटेरियल म्हणजे काय? तर आफ्टर ऍप्लिकेशन ऑफ फोर्स लोड देअर इज नो चेंज इन शेप अँड साइज ऑफ द मटेरियल. मेकॅनिक्स मध्ये बघितलं असेल, मेकॅनिक्स सब्जेक्ट मध्ये आपण पाहतोच की इफ अ रिजिड बॉडी सब्जेक्टेड टू डॅश डॅश फोर्स वगैरे वगैरे असं म्हणलं जातं. तिथं रिजिड बॉडी म्हणजे काय? तर लोड लावल्यानंतर बॉडीमध्ये काहीही डिफॉर्मेशन होणार नाही, त्याच्या साइज आणि शेप मध्ये काही चेंज होणार नाही. अशा मटेरियलला आपण म्हणलेलं आहे रिजिड मटेरियल. त्यानंतर पुढची प्रॉपर्टी पाहूयात डक्टिलिटी. डक्टिलिटी म्हणजे काय? तर मटेरियल डिफॉर्म्स कंटिन्युअसली अंडर टेन्शन. मटेरियल डिफॉर्म्स कंटिन्युअसली अंडर टेन्शन म्हणजे काय? तर एखाद्या मटेरियल वरती लोड लावल्यानंतर त्याच्या साइज मध्ये कंटिन्युअसली चेंज होत चाललेला आहे.
म्हणजेच काय तर आपण वायर बनवू शकतो बघा, एखाद्या मेटल पासून वायर बनवू शकतो. अशा मेटलला डक्टाइल मेटल म्हणतात. टेन्साइल स्ट्रेंथ खूप जास्त आहे, कॉम्प्रेसिव्ह फोर्स काही लावू शकत नाही, टेन्शन मध्ये व्हेरी गुड आहे हे मटेरियल. अशा मटेरियलला आपण काय म्हणलेलं आहे, डक्टाइल मटेरियल. कंटिन्युअस डिफॉर्मेशन होते, जसं ओढलं जाऊ तसं ताणत जाते, याला आपण म्हणतो डक्टिलिटी. नेक्स्ट आपले डेफिनेशन आहे ब्रिटलनेस. ब्रिटलनेस म्हणजे काय तर मटेरियल फेल्स सडनली अंडर टेन्शन. एखाद्या मटेरियल वरती टेन्शन अप्लाय केलं तर मटेरियल सडनली फेल होतं विदाउट गिव्हिंग. सुरुवातीला एखाद्या मटेरियल वरती जर आपण टेन्साइल स्ट्रेंथ लावली तर मटेरियल फेल होतं सडनली, आपल्याला ते सुरुवातीची पूर्वकल्पना काही न देता. अशा मटेरियलला आपण म्हणलेलं आहे ब्रिटल मटेरियल. इट इज स्ट्रॉंग इन कॉम्प्रेशन. त्याच्यावरती आपण कॉम्प्रेसिव्ह फोर्स लावू शकतो. फॉर एक्झाम्पल चॉक, जो काही व्हाईट बोर्ड वरती लिहितो आपण चॉक आहे, हा चॉक आपण जसं कॉम्प्रेस करू तसं तो लोड घेतो, पण जर आपण ओढण्याचा प्रयत्न केला तर लगेच तुटला जातो. अशा मटेरियलला म्हणलेलं आहे ब्रिटल मटेरियल. अशाच प्रकारे आहे मेलिएबल मटेरियल. मेलिएबल मटेरियलला शक्यतो टफ मटेरियल म्हणतात. टफनेस त्याचा चांगला असतो. टफनेस म्हणजे काय तर त्याच्या ठोकता येतं, त्याच्यावरती इम्पॅक्ट लोड लावला जाऊ शकतो. इम्पॅक्ट लोड म्हणजेच ठोकून ठोकून त्याचे पत्रे तयार करता येतात. वी कॅन मेक शीट्स बाय युजिंग इम्पॅक्ट लोड. अशा मटेरियलला म्हणलेलं आहे मेलिएबल मटेरियल. तर ह्या ज्या काही प्रॉपर्टी होत्या, या प्रॉपर्टी खूपच बेसिक आहे, अगदी आपण शाळेत पण शिकलेलो आहोत बघा. इलास्टिसिटी, प्लास्टिसिटी, डक्टिलिटी, ब्रिटलनेस, मेलिएबिलिटी वगैरे वगैरे. ज्या काही महत्वाच्या प्रॉपर्टीज आहेत या ठिकाणी बघा, आपली आहे या ठिकाणी टफनेस. नेक्स्ट प्रॉपर्टी, टफनेस म्हणजे काय तर रेजिस्टन्स अगेन्स्ट फ्रॅक्चर ऑन इम्पॅक्ट लोडिंग. ग्लास टफ आहे असं आपण म्हणतो, पण स्टील टफ आहे असं नाही म्हणत. म्हणजे ज्याची स्ट्रेंथ आपण इम्पॅक्ट लोडने चेक करतो त्या मटेरियलला टफनेस असं म्हणतात किंवा टफ मटेरियल असं म्हणतात. आणि हा टफनेस कसा फाइंड करायचा तर टोटल स्ट्रेन एनर्जी इन द गिवन व्हॉल्यूम ऑफ मेटल अप टू द फ्रॅक्चर पॉइंट. कुठलाही आपण एखादा कर्व काढला, लोड वर्सेस डिफॉर्मेशनचा कर्व, तर त्यामध्ये वेगवेगळे पॉइंट्स येतात, पुढे पाहणारच आहोत. फ्रॅक्चर पॉइंट पर्यंतचा टोटल लोड वर्सेस डिफॉर्मेशन कर्व अंडरचा एरिया आहे. हा एरिया जर आपण कॅल्क्युलेट केला तर त्यावरून आपण त्या मटेरियलची टफनेस कॅल्क्युलेट करू शकतो. कशी करायची आहे आपण नेक्स्ट पाहूयातच. नेक्स्ट आहे मोस्ट इम्पॉर्टंट डेफिनेशन. आतापर्यंत 3 ते 4 वेळा MPSC ने गेट मध्ये किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये खूप वेळा विचारलेली आहे. तर लक्ष द्या, व्हॉट इज मीन बाय क्रीप. क्रीप म्हणजे काय तर क्रीप इज नथिंग बट परमनंट डिफॉर्मेशन अंडर कॉन्स्टंट लोड विथ द पॅसेज ऑफ टाइम. एखाद्या मटेरियल मध्ये परमनंट डिफॉर्मेशन होत असेल, जसा जसा टाइम पास होईल तसा तसा, की खूप वेळ एखाद्या मटेरियल वरती लोड लावून ठेवलेला आहे, हा लोड त्याच्या इलास्टिक लिमिटच्या पुढे आपण एक्सटेंड केलेला नाही, तरीही त्या मटेरियल मध्ये काहीतरी डिफॉर्मेशन होतं. अशा परमनंट डिफॉर्मेशनला आपण क्रीप म्हणलेला आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर बघा, एकदम सिंपल उदाहरण देतो की आपल्याकडे सपोज एक नोटांचा बंडल आहे. त्या नोटांच्या बंडलला आपण एक रबर लावला आणि रबर लावून ते बंडल आपण आपल्या कबर्ड मध्ये ठेवलेलं आहे. आता हे कबर्ड मध्ये ठेवल्यानंतर आपलं ट्युशन झालं, आपला लेक्चर झाल्यानंतर परत ते बंडल काढलं आणि त्याचा रबर जर काढून घेतला तर इट रिगेन इट्स ओरिजिनल शेप अँड साईज. आपण त्याला त्याच्या कॅपॅसिटी पेक्षा जास्त लोड लावलेला नव्हता, त्यामुळे ते त्याच्या ओरिजिनल शेप अँड साईज मध्ये आलं. पण जर हे रबर लावून ठेवलेलं नोटांचं बंडल आपण काही महिन्यांनंतर किंवा काही वर्षांनंतर जर बाहेर काढलं आणि तो रबर काढून घेतला तर असं लक्षात येतं की त्या रबर त्याच्या ओरिजिनल शेप अँड साईज मध्ये आलेला नाहीये, काहीतरी त्याच्यामध्ये चेंज इन साईज झालेला आहे. हा जो चेंज इन साईज होतो ड्यू टू लॉंग टर्म लोडिंग, याला म्हणलेला आहे क्रीप. एकदम सोपं एक्झाम्पल आहे, समजलं असेल आय थिंक सो. नेक्स्ट डेफिनेशन पाहूयात आपली फटीग. फटीग म्हणजे काय तर प्रोग्रेसिव्ह अँड लोकलाइज्ड स्ट्रक्चरल फेल्युअर ड्यू टू सायक्लिक अँड रिव्हर्स सायक्लिक लोडिंग. एखाद्या मटेरियल वरती सायक्लिक किंवा रिव्हर्स सायक्लिक लोडिंग कंटिन्युअसली आपण काही लोड लावतोय, लोड रिमूव्ह करतोय, लोड लावतोय, तो पुन्हा रिमूव्ह करतोय, असं सायक्लिक लोड लावत असू तर या सायक्लिक लोडमुळे त्या मटेरियल मध्ये जे काही डिफॉर्मेशन होईल त्या डिफॉर्मेशनला फटीग असं म्हणलेलं आहे. एक्झाम्पलच द्यायचं झालं तर एकदम सोपं एक्झाम्पल मुलींसाठी बघा, जो काही आपण केसांना क्लच यूज करतो, सारखं आपण लावणार काढणार, त्यामुळे त्याच्यामध्ये जे स्प्रिंग आहे ती स्प्रिंग खराब होऊन जाते. आपण त्यावरती लावलेला लोड हा त्याच्या कॅपॅसिटी पेक्षा जास्त नसतो, पण तरीही तो फेल होतो नंबर ऑफ टाइम्स यूज केल्यानंतर.
मग त्यातली स्प्रिंग खराब होते, किंवा कपडे वाळत घालताना जो काही आपण चिमटा लावतो, या चिमट्याला जी स्प्रिंग असते ते स्प्रिंग काही दिवसांनी खराब होऊन जाते. हे खराब होण्याचं कारण काय, तर आपण त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा लोड वाढवलाय असं मुळीच नाहीये, तर आपण त्यावरती कंटिन्युअसली लोड लावतोय काढतोय. म्हणजे सायक्लिक लोड लावल्यामुळे त्याच्यामध्ये जे फेल्युअर येते त्या फेल्युअरला म्हणलेलं आहे फटीग फेल्युअर. स्ट्रेन एनर्जी अक्युमुलेटेड इन द बॉडी बिकम्स, आता ते फटीग कसं कॅल्क्युलेट करायचं, स्ट्रेन एनर्जी अक्युमुलेटेड इन द बॉडी बिकम्स इक्वल टू और ग्रेटर दॅन मॉड्युलस ऑफ टफनेस, देन फटीग ऑकर्स. नेक्स्ट डेफिनेशन पाहूयात आपण. या बघा, रेझिलन्स म्हणजे काय, तर टोटल स्ट्रेन एनर्जी रिलीज आफ्टर अनलोडिंग विदिन इलास्टिक लिमिट. या ठिकाणी बघा छोटासा ग्राफ दिलेला आहे कोपऱ्यामध्ये मी, एक स्ट्रेस आहे, या ठिकाणी स्ट्रेन आहे, आणि एक लोड लावलेला आहे. पर्टिक्युलर लोड लावल्यामुळे काही स्ट्रेस जनरेट झालाय, काही स्ट्रेन जनरेट झालाय, हा विदिन इलास्टिक लिमिट लावलेला आहे. आता इलास्टिक लिमिट पर्यंत एखादं मटेरियल ताणलं आणि सोडून दिलं तर आपण असं म्हणतोय की त्याच्या ओरिजिनल पोझिशनला येऊन जातं, त्याची ओरिजिनल शेप अँड साईज ते अचीव्ह करतं. मग ज्या वेळेस ते ओरिजिनल शेप अँड साईज अचीव्ह करेल त्यावेळेस त्यामध्ये जी काही एनर्जी स्टोअर झाली असेल ती तो रिलीज करण्याचा प्रयत्न करेल, आणि ही जी एनर्जी रिलीज करतोय यालाच म्हणतात रेझिलन्स. कॅल्क्युलेट कसं करणार, एकदम सोपं आहे. या ग्राफमध्ये स्ट्रेस स्ट्रेन कर्वच्या खालचा जो काही पार्ट आहे याला आपण म्हणतो की रेझिलन्स. थोडक्यात स्ट्रेस आहे, स्ट्रेन आहे, बघा या ठिकाणी ट्रायंग्युलर पार्ट तयार झालाय. मग ट्रायंगलचा एरिया 1/2 बेस इंटू हाईट 1/2 स्ट्रेन इंटू स्ट्रेस, अशा प्रकारे आपण रेझिलन्स कॅल्क्युलेट करू शकतो. एरिया अंडर दी स्ट्रेस स्ट्रेन कर्व विदिन इलास्टिक लिमिट. नेक्स्ट डेफिनेशन आहे आपली होमोलोगस टेम्परेचर. होमोलोगस टेम्परेचर म्हणजे काय, तर व्हेन टेम्परेचर ऑफ मटेरियल बिकम्स हाफ ऑफ द मेल्टिंग पॉइंट ऑफ इट, वी कॅनॉट टॉलरेट क्रीप इन द मटेरियल. म्हणजे एखाद्या मटेरियल मध्ये क्रीप फेल्युअर कधी व्हायला चालू होतं, तर त्या मटेरियलच्या मेल्टिंग पॉइंटच्या हाफ पर्यंत टेम्परेचर राईज केलं तर मटेरियल फेल होण्याची शक्यता असते. आपण त्यामधला क्रीप कंट्रोल करू शकत नाही. अशा टेम्परेचरला म्हणलेलं आहे होमोलोगस टेम्परेचर. एकदम सोपं, एकदम सुंदर उदाहरण आहे बघा. ज्या वेळेस अमेरिकेवरती ओसामा बिन लादेनने हमला केला त्यावेळेस फ्युएलने भरलेलं विमान वर्ल्ड ट्रेड सेंटर मध्ये घुसवलं होतं. इथपर्यंतची बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला आहे. आता हे फ्युएलने भरलेलं जे काही प्लेन होतं ते तिथं जाऊन स्फोट घडवून आणला. हा जो काही स्फोट घडवला त्यामध्ये मोठ्या प्रमाणात एनर्जी रिलीज झाली, हीट रिलीज झाली, आणि त्या पर्टिक्युलर बिल्डिंगचं टेम्परेचर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं की जी पूर्ण स्टीलची बिल्डिंग होती ते स्टीलच्या बिल्डिंगला स्वतःचा लोड घेणंही शक्य झालं नाही, आणि ती बिल्डिंग सरळ खाली धसली गेली, सरळ खाली पडली. ती राईट साईडला, लेफ्ट साईडला, फ्रंटला किंवा बॅकला अशा प्रकारे न पडता सरळ खाली आली. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो की वर्ल्ड ट्रेड सेंटर बिल्डिंग ही कशा प्रकारे पडली. तर ही कशा प्रकारे पडली, तर इथे होमोलोगस टेम्परेचर हा कन्सेप्ट यूज केला गेला. म्हणजेच बिल्डिंगचं टेम्परेचर वाढवलं गेलं जेणेकरून स्टीलचं टेम्परेचर हाफ ऑफ द मेल्टिंग पॉइंट पर्यंत गेलं तर ते जे काही त्याचे बीम्स आहेत, कॉलम्स आहेत, तेवढा लोडच घेऊ शकणार नाहीत, आणि मग त्या मटेरियलने तेवढा क्रीप रिस्ट्रेन केला नाही, त्याच्यातला क्रीप त्यांना कंट्रोल करता आला नाही, आणि बिल्डिंग सरळ खाली धसली गेली. यालाच म्हणलेलं आहे homologous temperature. As we all know, Laden is a civil engineer. Osama bin Laden is a civil engineer. मे बी कन्सेप्ट यूज केला असेल. नेक्स्ट पाहूयात आपला डेफिनेशन, एंड्युरन्स लिमिट. एंड्युरन्स लिमिट म्हणजे काय, तर लेवल ऑफ स्ट्रेस बिलो विच फेल्युअर विल नॉट ऑकर इवन आफ्टर नंबर ऑफ सायकल्स. म्हणजे सायक्लिक लोड लावल्यानंतर आपण पाहिलेलं आहे की फटीग फेल्युअर होते. सायक्लिक लोड लावल्यामुळे फटीग फेल्युअर होते. आता हे फटीग फेल्युअर होऊ नये म्हणून जो काही आपण सायक्लिक लोड लावतो हा लोड खूप कमी प्रमाणात लावायचा, थोडासा कमी प्रमाणात लावायचा, काहीतरी लिमिट मध्ये लावायचा, आणि ज्या लिमिट मध्ये लावायचा त्या लिमिटला म्हणलेलं आहे एंड्युरन्स लिमिट. पहा, लेवल ऑफ स्ट्रेस बिलो विच फेल्युअर विल नॉट ऑकर इवन आफ्टर इन्फानाइट नंबर ऑफ सायकल. एक्झाम्पल द्यायचं झालं तर हॉस्टेलवरती मुलं कपडे वाळत घालण्यासाठी चिमटा यूज करतात. तो चिमटा यूज करून त्यांचा 1 महिन्यामध्ये खराब होऊन जातो. तोच चिमटा जर तुमच्या आईने घरी यूज केला तर तो वर्षभर चालतो, किंवा इवन मोर जास्त चालत असेल. तर ते यूज करण्याचा जो काही नाजूकपणा आहे तो आपल्या आईकडे असतो, आपल्याकडे नसतो. तर इथं आहे की ते एकदम हळू व्यवस्थित लावणार, प्रेमाने लावणार,
याला म्हणलेला आहे लोड कमी देता त्याच्यावरती ताण कमी द्यायचा, म्हणजेच पर्टिक्युलर लिमिट मध्ये आपण त्यावरती लोडिंग करायचं. दॅट इज नथिंग बट एंड्युरन्स लिमिट. प्रत्येक मटेरियलचा एंड्युरन्स लिमिट ठरलेला आहे. आपल्याला इथे इम्पॉर्टंट आहे स्टील, ॲल्युमिनियम सारखे मटेरियल. तर स्टीलचा एंड्युरन्स लिमिट आहे 186 MPa आणि ॲल्युमिनियमचं एंड्युरन्स लिमिट आहे 131 MPa, 131 MPa. ऑब्जेक्टिव्ह साठी महत्त्वाचं. PWD WRD एक्झाम मध्ये डायरेक्टली काही व्हॅल्यूज विचारतात, तर या व्हॅल्यूज तुम्ही लक्षात ठेवू शकता. एंड्युरन्स लिमिटच्या तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. नेक्स्ट डेफिनेशन आहे आपली स्ट्रेन हार्डनिंग. स्ट्रेन हार्डनिंग म्हणजे काय? तर if loading is done beyond elastic limit, then in every cycle certain fraction of energy is left in the section which is used for permanent deformation. In the next cycle yield increases. This process of increasing yield is called strain hardening. या ठिकाणी बघा एक कोपऱ्यामध्ये डायग्राम दिलेली आहे, सेकंड नंबरची डायग्राम. आपण एक स्ट्रेस स्ट्रेन कर्व काढतो. यामध्ये जर इलास्टिक लिमिट पेक्षा आपण जास्त पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर इलास्टिक लिमिटच्या पुढे गेल्यानंतर मटेरियल विल नॉट रिगेन इट्स ओरिजिनल शेप अँड साईज. तो त्याच्यामध्ये काहीतरी एनर्जी स्टोअर होते आणि त्याच्या साईज मध्ये चेंज होतो. आता या वेळेस चेंज झाल्यानंतर पुन्हा लोडिंग लावायची. आपण पुन्हा लोडिंग लावल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की हा जो काही यील्ड पॉइंट आहे आपला Fy आहे हा इन्क्रीज झालेला आहे. त्यानंतर पुन्हा त्याला सोडून द्यायचं, ते पुन्हा त्याच्या पोझिशनला येईल, पण ओरिजिनल शेपला नाही येणार, थोडीशी साईज वाढलेली असेल. पुन्हा लोड लावायचा, त्याच्या पुढे एक्सटेंड करायचं, पण पुन्हा ही Fy ची व्हॅल्यू इन्क्रीज झालेली असेल. असं या कर्व मध्ये हे जे काही यील्ड आहे तो इन्क्रीज होत जातो. या प्रकाराला म्हणलेलं आहे स्ट्रेन हार्डनिंग. नेक्स्ट आहे आपली डेफिनेशन सिकँट मॉड्युलस. सिकँट मॉड्युलस म्हणजे काय? तर काही गोष्टींचा स्ट्रेस स्ट्रेन कर्व, आपण काही मटेरियलचे स्ट्रेस स्ट्रेन कर्व काढतो. वेगवेगळ्या मटेरियलचे स्ट्रेस स्ट्रेन कर्व हे वेगवेगळे येऊ शकतात. आपण असं गृहीत धरलेलं आहे की पर्टिक्युलर इलास्टिक लिमिट पर्यंत स्ट्रेस स्ट्रेन कर्व हा स्ट्रेट असतो. त्यानंतर त्याचा साईज, त्या कर्वची साईज किंवा शेप म्हणा चेंज होतो. पर काही मटेरियल असे आहेत की ज्या मटेरियलला सुरुवातीला आपल्याला स्ट्रेट कर्व मिळत नाही. जर स्ट्रेट मिळाला नाही आणि तिथनं पुढे चेंज झाला नाही तर त्यावेळेस काय प्रॉब्लेम होतो, हा जो Fy पॉइंट आहे हा Fy पॉइंट आपल्याला पर्टिक्युलर कुठे आहे हा मिळणार नाही. जसं की डक्टाइल मटेरियल आहे, डक्टाइल मटेरियलचे स्ट्रेस स्ट्रेन कर्व हे डायरेक्टली कर्व पासून सुरू होतात. मग या कर्व वरती आपल्याला ऑब्वियस यील्ड पॉइंट मिळणार नाही. मग तो यील्ड पॉइंट कुठे आहे हे काढण्यासाठी आपण सिकँट मॉड्युलस हा कन्सेप्ट यूज करतो. या पर्टिक्युलर कर्वला एक सिकँट मारली जाते आणि ती सिकँट कुठे टच होईल, करस्पॉन्डिंग स्ट्रेस इज नथिंग बट युअर यील्ड स्ट्रेस. मग तो यील्ड स्ट्रेस चेक करण्यासाठी आपण सिकँट मॉड्युलस हा कन्सेप्ट यूज करतो. त्यानंतर पाहूयात, चला नेक्स्ट पुढे जाऊयात. या सगळ्या बेसिक डेफिनेशन्स आहेत, हे संपूर्ण बेसिक तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच्यातली कुठलीही कन्सेप्ट कधीही पेपरमध्ये विचारली जाऊ शकते. हे बेसिक असल्याशिवाय तुम्हाला पुढच्या ज्या काही वेगवेगळ्या कन्सेप्ट्स आहेत त्या थोडंसं समजणं अवघड जाईल. आय होप सो की सगळ्यांना समजलं असेल. तुमच्या ज्या काही क्युरीज असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता किंवा मला मेल करू शकता. मी पहिल्या स्लाइडमध्ये माझा मेल ID दिला होता व्हिडिओच्या स्टार्टिंगला, लिहून घेऊ शकता, mangeshdhole16@gmail.com.